ठाकरेंच्या उच्चस्तरीय चर्चेची शिरसाटांकडून खिल्ली उडवण्यात आलेली आहे। ठाकरेंच्या विधानाकडे गांभीर्याने पाहत नाही असं शिरसाट म्हणाले। दोघांमध्ये जेवणाबाबत गप्पा झाल्या असतील असंही त्यांनी मिश्किलपणे म्हटलेलं आहे। अत्यंत उच्चस्तरीय चर्चा उद्धव साहेब आणि देवेंद्र फडणवीस मध्ये झालेली आहे। त्यांनी हेही सांगितलं की उद्धवजी जर ऐकलं असतं तर मी तुमच्या मातोश्रीला आलो असतो, परंतु तुम्ही न ऐकल्यामुळे आता मला मातोश्रीला येणं बंद झालं, मला मच्छी खाणं बंद झालं, अशा काहीतरी गप्पा बिप्पा त्यांच्या झाल्या असाव्यात, म्हणून आम्ही त्याच्याकडे जास्त गांभीर्याने पाहत नाही। तर उद्धव ठाकरे यांनी जे उच्चस्तरीय चर्चेसंदर्भात वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्याची संजय शिरसाट यांच्याकडून खिल्ली उडवण्यात आलेली आहे। ठाकरेंच्या विधानाकडे आपण गांभीर्याने पाहत नाही असं संजय शिरसाट म्हणाले।